साडेपाच वाजले मित्रांनो. चिपळूण स्टेशन पोचले आहे. चिपळूण स्टेशन बघू शकता, हे चिपळूण स्टेशन आहे. जायला पाहिजे. दादर से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर 110003 दादर सावंतवाड़ी तुतारी एक्सप्रेस इज ऑन प्लेटफॉर्म. शयनयान बाहर छठा, शयनयान 11, 7वां शयनयान 10, 8वां शयनयान 11 S6 सुखद एवं नंबर 5503 दादर सावंतवाड़ी Tutari Expres is now ready for departure from platform number 2. Wish you all a comfortable journey.